वेलकम टू मुंबई सॉरी आहे सिंगम म्हणतोय आहे वेलकम टू मुंबई आहे। काल तो प्रवास लय झालो आई का आई म्हणता झक मारली आणि मुंबई पाहिली। काय काय आहे सुनेन काय आज घातल्या ना तुका जेवण काळ्या वाट्यांची उसळ ऍडमिट लावून दाखवतो मजा तुझी कोणी घेतला पप्पाने। नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आज इलेलो असा। आमची आई मुंबईत गेलेली असा। आईच्या ढोपऱ्याचे ऑपरेशन झाल्यापासून आई काही लांब जात नाही मुंबईत वगैरे येत नाही एवढ्या लांबचा प्रवास ती काही झेपत नाही। पण आता आईच्या डोळ्याचं ऑपरेशन त्या ऑपरेशनसाठी हा विठ्ठल मुंबईत घेऊन इलो आहे का कारण काही असू देत पण आई इली हीच गोष्ट आमच्यासाठी लय मोठी आहे। तर आज अपॉइंटमेंट आहे आई का आता मी पहिलो डॉक्टरकडे घेऊन जाते काय सांगता तो बघूया आणि त्याच्यानंतर ऑपरेशनची तारीख वगैरे होईल तर ती तुमका आम्ही दाखवीनच। पण पहिला आधी हवालदार आमचो आणि आई तुमका दाखवतोय चला। हा बसले आई आणि आई बसलो विठ्ठल। तर आई आता जाऊया ना आई आता तयारी आंघोळ बिंघोळ नाश्ता बिष्टा करून रेडी हा आणि विठ्ठल पण रेडी हा। बातमी बघतात गावातले पाऊस पडलेलो हा शाळा कॉलेज वगैरे सर्व बंद झालेला। तर आता आम्ही डॉक्टरकडे जातो चल रेडी आस ना रेडी ना नक्की ना हा चला। काल तो प्रवास लय झालो आई का आई म्हणता झक मारली आणि मुंबई पाहिली। 3 तास लेट झाली ट्रेन पाऊस मरणाचो पडता गावात। काल इलास म्हणू हा तुम्ही नाही तर आज तुमचा काय खरा नव्हता तुम्ही अडकला असता सर्व बंद झालेला। आणि दीपाली बघूया काय करता आता सासू इलेल्या का आज काय स्पेशल काय नाही मासे काय नाही पाऊस लागता मासे खायला आणि आज सोमवार पण मग आज काय कुकर बिकर लावल्या ना व्हेज मध्ये काय स्पेशल काय वाटताना सांबारा शाबाश आणि गोडी डाळ बनव आम्ही जाऊन येतो आई का घेऊन येतोय अवकाश उतार घे। तर आता आम्ही हॉस्पिटल जवळ इलो आणि आता जात होतोय। गुड मॉर्निंग तर आताच आम्ही हॉस्पिटलसून इलो आणि भावी जी आपण शाळेतून इलेले असत आणि आज आम्ही आईचा चेकअप वगैरे केलं आता ब्लड टेस्ट वगैरे करू सांगितल्याने आहात ते झाले काय परत मग अपॉइंटमेंट देतील ऑपरेशनचे। काजूगर आणि ता काय डेअरी मिल्क वा कोणी दिला आजीने दिल्या का काकान दिल्या ओके हां हां हां। तर आता आम्ही वाजल्यात आता 1 वाजलो तर आता दीपालीने जेवण बनवलं ना तर आता जेवण घेतो आणि नंतर केक कापू आपण सेलिब्रेशनचं पंगत बसलेल्या आणि दीपालीने पत्रावळी वाढल्या ना माझ्या काय पत्रावर थया आज ताटात हां हां आणि हय आई बसली आहे जेव का काय काय आहे सुनेन काय आज घातल्या ना तुका जेवण काळ्या वाटाण्याची उसळ आणि काय शिमला मिरचीची भाजी चपाती गोडी डाळ आणि भात। अरे आंबे ना कापला असता आजीसाठी धुवून आणते थांब जेवचा सोडून आंबे खाता नंतर का आंबे लगेच दिल्याबरोबर आंबे खाऊ बसला तर दीपालीने हे बनवल्या ना काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि हया शिमला मिरचीची भाजी गोडी डाळ चपाती आणि भात। तर आम्ही हय रेमटा होतो आणि हय कसले आंबे आहेत दशेरी आंबे तोतापुरी नाहीत ते दशेरी आंबे आहेत ते आणि दशेरी आंबे तोंडा का। तर आता आम्ही जेवतो येवा जेव बी घालला असतो काय आज वेलकम टू मुंबई सॉरी आहे सिंगम म्हणतोय आहे वेलकम टू मुंबई आहे आणि आमची सिंगम आमची आहे केक वर काय अरे तो रिमोट पडला थंय ठेवलेलो होतो पॉकेट ताबा थया हा बघा थया आणि थंय माझ्या हसून स्वीट फॅमिली वरती रिमोट पडलो बाकी आईवर ना एक अजिबात मी धक्को लावून दिलेला नाही फक्त स्वीट फॅमिली आमच्या धक्को लागलेला तो आम्ही भरून काढू म्हणजे कोणाचा नजर लागता नाही म्हणून तो तसा केलेला आता। तर आता ह्यो गेल्या वेळी मी बाईकडे सुपूर्द केलं होतं केक आणि आज मी माझ्या आईकडे यो वेलकम टू मुंबई आहे ह्यो केक
सुपूर्द करते आणि कापणारा आहे. हे खुश ना गाईज? खुश. आमची आई मुंबई गेलेली असा आणि ह्यो केक आईकडे आता सुपूर्द करतोय आणि आई आता कापणारा. हॅपी अरे सॉरी काय हॅपी 100 केक. ए असं बोल. वेलकम टू मुंबई आई. आई आता आमची केक कापता. वेलकम टू मुंबई आई. काढतो आता. आणि पहिलो आता कोणाला घास? हातान पकड ना. आमचं पहिली आमची मानकरी भावी सर्वात हावरी मेंबर, नंतर जिया, नंतर काका. कोणीतरी खावा. एक आई. वेलकम टू मुंबई आहे. म्हणजे आमची आई पण मुंबईत गेलेली आहे आणि आमच्या 100K पण झाल्या, त्यामुळे खास आईसाठी मी केक आणलाय. अजून एक खा. डायबिटीस नाही ना? ऐक नाही ना? नाही ना? ते आई का टिश्यू पेपर दे कोणीतरी. कसं वाटते टेस्ट आई सांग. ते तोंडाला लागलं. चला आता कापा आणि ह्या सर्वांका जे मंडळी जमलेले आहेत त्या सर्व मंडळींका वाटा जरा. प्लेट आणला. या झालो केक खाऊन. जिया आज लय खाता. आई हा बिंदास खातो, घाबरू नको. आणि हवालदार पण आमचो आहे केक खाता. भावीन तर आहे संपवलं ना. माका वाटतं आहे अर्ध्यापेक्षा जास्त आहे केक संपलेलो हा, जरासोर होलेलो हा. आणि दीपाली पण आहे केक खाता. आज जेवचा नाही वाटता. वाजले 7:15 आणि हाय नाश्ता झालेलो हा केक खाऊन. खावा खावा. आणि पाऊस तर लय लागतात. आई बातमी बघता गावात किती पाऊस लागलो तो, गावात काय झाला, गावची चिंता आईक लागून राहिलेली आहे. सकाळपासून हे बघता, गावच्या बातम्या बघता आई. हा हे आता मुंबईचे दाखवतो पण सिंधुदुर्गात लय पाऊस पडता. आई हवा अजून केक? नक्की ना? हा आई तुला डायबिटीस नाही ना? आई आमची अजिबात डायबिटीस नाही. खा किती तुला पाहिजे. जॅक नको, या जेवणार नाही. भावी काय तर अक्का पण खायत, ह्या पण उरलेला पण खायत भावी. माहित नाही भावी खावले अट्टला. हा वा खरा बोल. खरा बोल ना. हा जेवल्यावर खा. स्कूल मध्ये येणार आहे टीचरला. सांग आमची आजी इली हा, त्या आजीन केक आणल्यान म्हणून. मी डबो देणार नाही बाबा. का डबो? हा नेणारच काय? सांग आई आजी इली म्हणून केक पप्पाने आणल्याने ह्यो केक खावा म्हणून. नको नाही तू ने टीचरचं नाव सांग आणि तू खा मग. बाबा नेऊ नको तू. दीपाली माझ्यावर वैतागात. हा टीचरने डबोत दिले नाही आणि ह्या मागत पण नाही पोहार. तर चला आता केक काम झालो आमचं. आता दीपाली काय जेवण बनवता बघूया संध्याकाळी. चला साशेसाठी काय जेवण, खास साशेसाठी काय जेवण बनवता आता बघूया दीपाली. चला जे दाखव घड्या. बाबा घड्याळ घेतला ना मांजराचा, म्हणजे एका सर्व मांजराचाच हवा. लाईट बीट लावून दाखवतो. मजा तुझी. कोणी घेतला? पप्पाने. हा मस्त. मांजूर आहे का? सर्व मांजूरच हवा. टिपे मांजूर. बघूया कसा तुझा जॅकपॅक. हा पा दिले जा. तुझ्या मांजराने पा दिले. माई का देऊया ना? असला नको. फोडून टाकेल माई लगेच. मांजरा मुरगळून टाकेल. तर म्हणजे आई आई लिहा. आणि आज आम्ही पहिल्या दिवशी हे तुझा आवाज बंद कर. आवाज बंद कर आता. हो दाब ना तर साईडचं बटन दाब. हा झाला. तर म्हणजे आज आई गावातून इली आणि आज पहिलेच अपॉइंटमेंट होती. तर आम्ही गेलो, आईचे डोळे वगैरे तपासल्याने आणि टेस्ट लिहून दिले ना विठ्ठल. ते आता सर्व टेस्ट लिहून दिल्याने आमका. तर ते आता उद्या विठ्ठल जाऊन टेस्ट करीत
आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर होईल, नंतर ऑपरेशनची तारीख देतील. म्हणजे मोठी विंदाचा ऑपरेशन करूचा. मग त्याची तारीख दिल्यानंतर मग पहिला उजव्या डोळ्याचा, नंतर डाव्या डोळ्याचा. आई हय असेपर्यंत, आईचा सर्व ऑपरेशन होईपर्यंत सर्व माहिती आम्ही तुमका सांगू. आणि हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. एक स्वीट मेंबर आमचे अभ्यास करता, ते काय यंदा बोर्ड फाडूचा, भावी ते अभ्यासात बसलेला, केक खा खाल्या ना आणि अभ्यासात बसला. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, येवा एक भेटू, एक डोंबिवलीचाच असा. बाय.